रायगडच्या समुद्रामध्ये बार्ज बुडालाय. JSW कंपनीच्या MV मंगलम बार्जला जलसमाधी मिळाली आहे. बार्जवरचे सर्व 15 खलाशांना वाचवण्यात यश आलेलं आहे. रेवदंडा इथे ही दुर्घटना घडलेली आहे. रत्नागिरीमधून ही बातमी. रत्नागिरीतल्या रेवदंडा इथे समुद्रात एक बार्ज बुडालाय. या बार्जवर 15 खलाशी होते. सुदैवानं या 15 खलाशांना तटरक्षक दलानं सुखरूप हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं वाचवलं आहे. MV मंगलम असं बुडालेल्या बार्जचं नाव आहे. हे बार्ज JSW कंपनीचं आहे. सकाळी ओहोटीच्या वेळी हे जहाज गाळात रुतलं होतं. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून. प्रफुल्ल, काय अपडेट्स आहेत या प्रकरणातले? सुवर्ण, हे बार्ज जे आहे ते साळाजवळ रेवदंडापासून जवळच रायगडमध्ये जी JSW कंपनी आहे त्या कंपनीकडे निघालं होतं. मालवाहू हे बार्ज आहे. नेहमी कोळसा किंवा अन्य लोखंडी गोळ्या घेऊन असे बार्ज नेहमीच रेवदंडा खाडीतून येत असतात. आणि आज ओहोटीच्या वेळेला हे बार्ज वाळूमध्ये रुतलं आणि त्यानंतर आलेल्या भरतीमध्ये ते बुडायला लागलं. मात्र त्यानंतर तिथल्या खलाशाने डायरेक्ट पोलिसांशी आणि कस्टम अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यानंतर पोलीस अधिकारी असतील किंवा MMBचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, हे ते घटनास्थळी आले. मात्र जी भरती होती त्या भरतीच्या लाटांमुळे तिथं सहज पोहोचणं शक्य नव्हतं. म्हणून शेवटी तटरक्षक दलाचं जे हेलिकॉप्टर्स आहेत त्या दोन हेलिकॉप्टर्सच्या मदतीनं या सर्व खलाशांना, 16 खलाशी होते यामध्ये, त्या सर्व 16 खलाशांना सुखरूप रेवदंडाच्या किनाऱ्यावर आणण्यात आलेलं आहे. अजूनमधून बार्ज बुडाल्याच्या घटना नेहमी घडत असतात, परंतु आज भरतीच्या वेळेला ही घटना घडली आणि त्यामुळे मोठा थरारक प्रसंग होता. अतिशय हा रेस्क्यू ऑपरेशन जवळपास 3 तास इथं सुरू होतं आणि साधारण 1:30 वाजता हे रेस्क्यू ऑपरेशन संपलेलं आहे. सर्व 16 खलाशांना धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर या बार्जवरच्या सर्व खलाशांना सुखरूप वाचवण्यात यश आलेलं आहे. भंडाऱ्याची उधळण म्हणजे सुप्रीम कोर्टानं राजकीय OBC आरक्षण रद्द केल्याप्रकरणी केंद्र सरकारविरोधात नाशिकच्या द्वारका चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, इतर OBC संघटना आणि OBC समाज बांधवांनी आणि महिलांनी यात सहभाग घेतला. हे आंदोलन राज्यभर तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. बीड जिल्ह्यात सोलापूर धुळे मुख्य महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. समता परिषदेचे शेकडो कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झालेले. OBC आरक्षण पूर्ववत करण्यासाठी जोरदार घोषणाबाजी आंदोलकांनी केली. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं येवल्यातल्या विंचूर चौफुलीवर आंदोलन करण्यात आलं. OBC आरक्षण पूर्ववत मिळवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. स्थानिक स्वराज्य संस्थेतलं आरक्षण न्यायालयानं रद्द केल्यामुळे OBC समाजाचं राजकीय आरक्षण रद्द झालंय. OBCचं राजकीय आरक्षण पूर्ववत करावं या मागणीसाठी नाशिकच्या सटाणा आणि मालेगावमध्ये OBC संघटना आक्रमक झाल्यात. सटाणा बस स्थानकासमोर OBC संघटना आणि समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं, तर मालेगावातही रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. छत्रपतींचा विचार म्हणजे